मंडळी, तुम्ही मोत्याची अंगठी घातली आहे का? किंवा अगदी महिला वर्गाने कानात मोत्याचे कानातले घातले आहेत का? कुठल्याही प्रकारे मोती तुम्ही धारण केला आहे का? किंवा मोती धारण करण्याची तुमची इच्छा आहे का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्योतिषशास्त्रानुसार समुद्रात सापडलेला मोती चंद्राशी संबंधित आहे, जो आपल्या मनावर नियंत्रण ठेवतो. कुंडलीत चंद्राच्या मजबूत स्थितीमुळे मन शांत राहते, त्याबरोबरच चंद्राचा आपल्या विचार आणि विचार शक्तीवरही परिणाम होतो. व्यावहारिक दृष्टिकोनातून आपण काय मिळवतो किंवा काय गमवतो हे आपल्या विचार आणि नियोजनावर अवलंबून असतं. जेव्हा आपलं मन अस्वस्थ आणि चंचल असतं, तेव्हा अनेक ज्योतिषी त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी मोती घालण्याचा सल्ला देतात. पण मोती खरोखरच तुमच्यासाठी फायदेशीर आहे का? तुमच्या उच्च राशीत मोती घालणं योग्य आहे का? जर तुमच्या उच्च राशीनुसार म्हणजेच कुंडलीच्या पहिल्या स्थानी मोती धारण करताना नियमांचे पालन केले गेले तर तुम्हाला फायदा होईल, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. चला तर मग जाणून घेऊया की कोणत्या राशींसाठी मोती घालणं हानिकारक ठरू शकतं, पण त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वृषभ रास. शुक्र ग्रहाचा स्वामी वृषभ राशीच्या लोकांनी मोती रत्न धारण करू नये, असं करणं त्यांच्यासाठी खूप हानिकारक आहे. वृषभ राशीच्या लोकांनी मोती रत्न धारण केलं तर त्यांना आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागतं. अचानक अनावश्यक खर्चही वाढतो आणि त्याबरोबरच कुटुंबातील सदस्यांशी त्यांचे संबंध बिघडतात. मिथुन रास. मंडळी, मिथुन राशीचा स्वामी आहे बुधग्रह आणि त्यांनी सुद्धा मोती रत्न धारण करू नये, असं केल्याने त्यांना जीवनात अनेक गोष्टींमध्ये चढ उतारांना सामोरं जावं लागतं. मोती रत्न धारण केल्याने आरोग्यावर चांगला परिणाम होत नाही आणि या रत्नाच्या प्रभावामुळे व्यक्ती ध्येयाकडे वाटचाल करू शकत नाही, त्याबरोबरच तणावामुळे शांतता आणि आरामही मिळत नाही. सिंहरास. सिंह राशीसाठी त्यांच्या कुंडलीतील 12व्या स्थानाचा स्वामी चंद्र आहे, ज्यावर सूर्याची सत्ता आहे. सिंह राशीसाठी मोती धारण केल्याने पती पत्नीच्या नात्यात अडचणी निर्माण होतात. कुंडलीचे 12वे स्थान आर्थिक संबंधित आहे. मोती घातल्याने खर्चही वाढतो आणि बचत करणं कठीण होऊन जातं. अशा वेळी भावनिक होऊन तुम्ही आर्थिक नुकसान करू शकता. धनुरास. गुरुचे स्वामित्व असलेल्या धनुराशीच्या लोकांनी म्हणजेच ज्यांच्या लग्न राशीत पहिल्या स्थानी 9 क्रमांक लिहिलेला आहे त्यांनीही मोती घालू नये. वास्तविक चंद्र हा धनुराशीच्या 8व्या स्थानाचा स्वामी आहे. मोती धारण केल्याने त्यांना अचानक नुकसान होण्याची भीती असते. त्यांना शेअर्स आणि ट्रेडिंग मध्ये नुकसान होऊ शकतं. त्यांना सर्दी, खोकला इत्यादी संबंधित समस्या आणि अपघाताची भीती सुद्धा असते. कुंभरास. शनिदेवांचे स्वामित्व असलेल्या कुंभ राशीच्या लोकांनी मोती घालू नये, कारण कुंभ राशीतील 6व्या स्थानी स्वामी चंद्र आहे. कुंभ राशीचे लोक मोती धारण केल्याने शत्रूंना घाबरतात. त्यांचे बरेच विरोधक सक्रियपणे त्यांचं नुकसान करतात. मोत्यांचा आरोग्यावरही विपरीत परिणाम होतो. अपघात आणि पाण्यासंबंधी धोका वाढतो, त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनी मोती घालणं टाळावं. मग मंडळी, तुम्ही मोत्याची अंगठी घातली असेल तर तुमची रास काय आहे यावर एकदा विचार नक्की करा. लोकमत भक्ती चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.